क्लायमेट चेंज हा येत नसून आलेला आहे. 60 कोटी लोक या देशातले हे सफर होणार आहेत आणि हाकार होणार आहे तापमान वाढलं की. बाजार शेतकऱ्यांना नाचवतो आहे. ते आता काय तारवू शकेल शेतकऱ्याला, तर ती वृक्षशेतीच आहे. 1999 साली जे घर बांधलं त्यात 80% लाकूड आपलं होतं आणि काही बाहेरचं आणावं लागलं होतं. आज 2023 साली 100% लाकूड हे आपल्या शेतीतलं असणार आहे. तर सीताफळाचं आमच्या इथं जवळपास 15 ते 16,000 झाडाची निर्मिती आमच्या इथं आज झालेली आहे. झाड गड्डा खणण्यापासून तर 3 वर्षापर्यंत तुम्हाला सर्व प्रकारचा खर्च, खताचा असो, औषधीचा असो, सर्व प्रकारचा खर्च हा आपल्याला रोजगार हमीमधून मिळतो. आत्ताचा जर काळ बघितला ज्याच्यामध्ये क्लायमेट चेंज हे अगदी धडधडीतपणे समोर येत आहे की क्लायमेट चेंज हा येत नसून आलेला आहे. सगळे ऋतू बदललेले आहेत. पाऊस अवकाळी येतो किंवा खूप येतो किंवा येत नाही. थंडीचं प्रमाण कमी झालेलं आहे. त्यामुळे खरीप रब्बी हे जे आपलं सगळा सेट पॅटर्न होता, जो आपल्या मेमरीमध्ये अगदी इनबिल्ड झालेला होता, तो आता साथ देईन असा झालेला आहे. त्यामुळे खरीपातली शेती तर कित्येकांना परवडतच नाही आहे. कोणतेही पीक पेरा, शेतकऱ्यासाठी आज नफ्याची हमी कुठेही उरलेली नाही. मग त्यातल्या त्यात तो हे पेरू की ते पेरू, कापसाला भाव नसला तर मग सोयाबीनकडे वळतो, सोयाबीनला भाव नसला तर मग एखाद वर्षी तुरीकडे वळतो. असं सगळं त्याचं भटकणं सुरू आहे. बाजार शेतकऱ्यांना नाचवतो आहे. एक वर्ष लोकांनी आपल्या सोयाबीन धरून ठेवलं, भाव वाढलेच नाही, नंतर त्याची फजिती झाली. आता यंदा कापसाची परिस्थिती तशीच आहे. तर त्या केसमध्ये आता काय तारवू शकेल शेतकऱ्याला, तर ती वृक्षशेतीच आहे. मग त्याच्यामध्ये पण स्टर्डी, ज्याच्यापासून आपण काही उत्पादनं घेऊ शकू, जसे आवळा आहे, चिंच आहे, त्याचे आपण एक तर पौष्टिक पण आहे आणि त्याचे उत्पादनं तयार करणं, व्हॅल्यू ॲडिशन करणं त्याच्यामध्ये सोपं आहे. तर असे किंवा आंबा आहे, बोरं आहेत की ज्याची थोडीफार शेल्फ लाईफ पण आहे किंवा त्याचे अजून वेगळे प्रॉडक्ट्स ज्याला मागणी पण आहे. तर असे आपण नक्कीच हाती घेऊ शकतो. परत अर्थातच याच्यामध्ये थोडं मेडिसिन्सची पण जोड द्यायलाच पाहिजे, जसं की हिरडा, बेहडा वगैरे हे पण आपल्या याच्यामध्ये आपण घ्यायलाच पाहिजे. त्यामुळे वृक्षशेती हे तरी मला असं वाटतं आहे की इथून पुढचा काळ हा वृक्षशेतीचा आहे, ज्याच्यामध्ये बांबू पण आला. आता जे हवामान बदल होत आहे जागतिक तापमानामुळे असं म्हटलं जातं की 2030पर्यंत 1.5 डिग्रीनी सुद्धा 1.5 डिग्री सेल्सिअसनी सुद्धा तापमान जर वाढलं, 60 कोटी लोक या देशातले, उत्तर भारत, पश्चिम भारत आणि मध्य भारत, ज्यात विदर्भ येतो, हे सफर होणार आहेत आणि हाकार होणार आहे तापमान वाढलं की. म्हणून मला असं वाटतं की पुढचे 10 वर्ष जसं आपण त्या पोलिओची मोहीम चालवली तसं गावागावात झाडं लावणं, ते गावात लावा, सडकेवर लावा, शेतात लावा, बांधावर लावा आणि मग ते तुम्ही बघा कुठल्या प्रकारची झाडं तुम्हाला पाहिजे, कामाची आहेत. पण कमीत कमी झाडं लावून गावाचं तरी तुम्ही तापमान कमी केलं तरी तुम्ही सुसह्य व्हाल. कारण तुमचे वैयक्तिक आजार पण वाढणार आहे, माणसांचे पण आजार वाढणार आहे, पिकांचे तर वाढणारच आहेत. तर या दृष्टीने आपल्याला या सगळ्या शेती आणि वृक्ष, झाडं यांच्याकडे वेगळ्या नजरेने पाहण्याची गरज आहे असं मला वाटतं. जवळजवळ 15 ते 20 करोड वर्षांआधी हे काही अँजिओस्पर्म्स म्हणजे सपुष्प वनस्पती पृथ्वीवर आल्या. पण त्याच्या कित्येक कोटी वर्ष आधीपासनं समुद्रामधलं जे शेवाळ आहे तर ते फोटोसिंथेसिस करतच होतं आणि त्यांनी ऑक्सिजन निर्माण होत होतं आणि ऑक्सिजनचं प्रमाण वाढत गेलं आणि हे जे सजीव
समुद्रातनं पृष्ठभागावर जमिनीवर येत गेले आणि त्यात उत्क्रांती होत होत आपण आलो आता इथे. झाडं नसतील तर काय, तर मग काहीच शक्य नाही. म्हणजे ज्या शास्त्रज्ञाने क्लोरोफिल कसं तयार होतं ह्या प्रोसेसचा शोध लावला त्या शास्त्रज्ञाला नोबेल प्राईज मिळालं. त्या शास्त्रज्ञाला वाटलं की आता मला प्रोसेस कळलेली आहे, तर होऊ शकतं की मी 1 ग्रॅम तरी शुगर माझ्या लॅबोरेटरीमध्ये तयार करू शकेल. म्हणजे सोपं आहे ना, की सूर्यप्रकाश घेतला, पाणी आणि कार्बन डायऑक्साईड ह्या तिघांच्या जे काय होतं आहे क्रिया आणि त्याच्यातनं क्लोरोफिल तयार होतं आहे. तर हे इतकं सोपं मी माझ्या प्रयोगशाळेत करून बघतो. त्यांनी त्याचं जीवन त्या प्रक्रियेसाठी समर्पित केलं. त्याला असं वाटलं की याच्यातनं आपण फॅक्टरीज तयार करू शकतो ज्याच्यातनं अन्न निर्मिती होईल. आणि तो गेला शेवटी, पण त्याला ते शक्य झालं नाही. म्हणजे पृथ्वीवर एक सूर्याची फुकट एनर्जी सोडली तर दुसरा रिन्युएबल एनर्जीचा जो सोर्स आहे तो एकमेव झाडं आहेत. म्हणजे ते तुम्ही फांद्या कापा, झाड कापा, नवीन वृक्ष आपोआप येतील आणि त्याच्यातनं तुम्हाला सतत एनर्जी मिळत राहील. म्हणजे लाकडं जाळण्यातनं असेल, बायोफ्युएलमधनं असेल, किंवा कधी काळी गाडल्या गेलेल्या झाडांमुळे निर्माण झालेला कोळसा असेल, किंवा फॉसिल फ्युएल ज्याला म्हणतात, डिझेल, पेट्रोल वगैरे सारखे पदार्थ आहेत. तर हे सगळं काही झाडांमुळे शक्य झालं. आणि पूर्ण जीवसृष्टी, पूर्ण जे काही पृथ्वीवरचं चलनवलन आहे ते पूर्णपणे झाडच रेग्युलेट करतात. आणि झाडांमुळेच हे शक्य आहे. कारण आज जे काही आपण खातो आहे ते इट्स अ फॉर्म ऑफ ग्लुकोज. तर ते ग्लुकोज तयार करायला इतक्या पॅसिव्ह पद्धतीने झाडं काम करतात. त्यांना काहीच लागत नाही. जमिनीतले काही मिनरल्स, पाणी, सूर्यप्रकाशच्या उपस्थितीमध्ये कार्बन डायऑक्साईड घेऊन ते त्यांचं अन्न तयार करतात आणि त्याच्यावर पूर्ण जीवसृष्टी अवलंबून आहे. प्रत्येक झाडाच्या खाली तो पर्णसंभार जो आहे त्याच्या खाली आपण उभं राहिलो की आपल्याला गार वाटतं. हा गारवा कसा निर्माण होतो, तर प्रत्येक पानांच्या खाली सूक्ष्म छिद्र असतात. त्या सूक्ष्म छिद्रांच्या वाटे झाड जे मुळावाटे, खोडावाटे आणि फांद्यावाटे पानापर्यंत जो पाणी आणलेलं असतं, ओलावा आणला असतो, त्याचं बाष्पीभवन होतं आणि बाष्पीभवन झाल्यामुळे तिथे गारवा निर्माण होतो. आता या गारव्याचा पुन्हा काय फायदा आहे मायक्रो क्लायमेटचा, की पुन्हा पिकांना जो गारवा पाहिजे, म्हणजे नुसतं जर ऊन असेल, नुसतं जर उष्णता असेल, तर त्या पिकांच्या मध्ये जे पाणी आहे त्याचं पण बाष्पीभवन जोरात होईल. ते जमिनीतून पाणी भराभर काढून घेईल आणि ते कोरडेपणाकडे जाईल. जास्त झालं तर विल्टिंग, म्हणजे त्याला सुकून जाण्याची शक्यता जास्त असते. आता आपण पाहतो की हवामान बदलामुळे पाऊस उशिरा येतो, लवकर येतो आणि बराच काळ दडी मारतो. 2-4 दिवस दडी मारणं ठीक आहे, पण 1-1, 2-2 आठवडे जेव्हा दडी मारतो तेव्हा कोरडं जर वातावरण असेल तर त्या पिकाच्या उत्पादकतेवर परिणाम होईल ना. वनस्पतींच्या वाढीसाठी हवेतला ओलावाही तितकाच कारणीभूत असतो जेवढा जमिनीतला ओलावा. आणि एक वडाचं झाड, एक पिंपळाचं झाड आसपासच्या 2-2.5 एकर जागेमध्ये ओलावा सोडत असतं. आणि ही वडा पिंपळासारखी झाडं जमिनीमध्ये खूप खोलवर जात असतात. 15, 20, 25, 30 फूटही खोल जाऊ शकतात ते. आणि खालच्या थरातला ओलावा त्यांच्या पानांमधून वातावरणात येतो. म्हणजे ओलावा हा खालून वर घेतला जातो. म्हणजे हे एक प्रकारे जसं आपण विहिरीतलं पाणी काढतो तर तसंच ते जमिनीतलं पाणी ती झाडं खाली काढतात. आणि त्यासाठी तुम्हाला 1 युनिटसुद्धा वीज खर्च करावी लागत नाही. प्रत्येक झाड, वृक्ष म्हटलं आपण, तो जेवढा वर दिसतो आपल्याला तेवढाच त्याचा विस्तार मुळांचा खाली असतो. तो खोलवरही असतो आणि पसरलेलाही असतो. आता ही जी मुळं खाली जातात तर ती मुळं की मुळांच्या टोकाला, या झाडांच्या मुळाच्या टोकाला एक जे अगदी सूक्ष्म तंतुमय अशी जी मुळं असतात त्याच्या टोकाला एक बुरशी वाढते. त्याला मायकोरायझा म्हणतात. ही एक प्रकारे बुरशी प्रकाराची सूक्ष्म वनस्पती आहे. आता यांचं एक परस्पर नातं आहे. ते कसं आहे की बुरशीला झाड अन्न देते जगायला, मग त्या बदल्यात बुरशी काय करते, ते एक विशिष्ट प्रकारचं रसायन काढते आणि तिथे जो खडक आहे जमिनीच्या खाली, त्या खडकामध्ये अडकलेले जे पोषक तत्व आहे जे वनस्पतींच्या वाढीला आवश्यक आहेत ते त्या ठिकाणी हळूहळू त्याचं रूपांतर
पाण्यामध्ये विरघळेल अशा अवस्थेत आणते. मग ती पोषक तत्व पाण्यात विरघळली की मुळं ती खेचून घेतात पाण्यावाटे. अशा रीतीने ती मुळातून खोडातून फांद्यातून पानात पानगळ झाली की ती पानं जमिनीवर पडतात. म्हणजे शेताच्या अवतीभोवती जर झाडं असतील तर ते शेतावर पडतात. ती कुजतात आणि कुजून ती वरच्या पृष्ठभागाला समृद्ध करतात पोषक तत्वांनी. म्हणजे एक प्रकारे झाड हा पंप आहे. खालून, खूप खालून, जिथे कधी आपण कधी कल्पना नसती केली की आपण पोषक तत्व आणू शकतो, तिथून आणून ती वर आणून शेतीसाठी उपलब्ध करून देतात. हे फार मोठं काम आहे झाडांचं, ते आपल्याला लक्षात येत नाही. दुसरी महत्त्वाची गोष्ट आहे की झाडं जी असतात ती पाऊस झेलतात. म्हणजे 5, 6, 8, 10 किलोमीटर जो ते पावसाचे ढग असतात तिथून जेव्हा पावसाचे थेंब येतात हे अतिशय वेगाने येतात आणि जमीन जर मोकळी असेल तर मातीचे कण ते उडवून आणतात. पण झाडं असतील ते काय करतात, झाडं छत्रीसारखं काम करतात. छत्रीवर जर आपण पावसाचे थेंब पडताना पाहिले असतील तर ते थेंब असे विभागून जातात. मग त्याचा जोर कमी होतो आणि मग ते खाली पडले की मग त्याचा काही त्या मातीला काही त्रास होत नाही. हे महत्त्वाचं काम झाडं करतात. तिसरी गोष्ट अशी आहे की पानं जी आहेत ती पाऊस झेलतात. मग पानं आहे फांद्यांना चिकटले असतात. मग पानावाटे तो पाऊस असा लहान फांद्या, मग मोठ्या फांद्या, मग खोड. म्हणजे तुम्ही जर पाऊस पडत असताना झाडाखाली उभे राहिलात तर तुम्हाला असा प्रवाह खाली गेलेला दिसतो. पण ते जमिनीवर पाणी वाहून नाही जात. होतं काय की ही जी मुळं खाली गेलेली आहेत बरीचशी, यातले काही मरतात, काही नवीन येतात, काही मरतात. मेलेली जी मुळं असतात तिथे पोकळ्या निर्माण होतात आणि हे पाणी जे पावसाचं आलं हे जमीन भरण्याचं काम करतात. म्हणजे जमिनीची भूगर्भातली पाण्याची पातळी वाढण्याचं काम देखील वनस्पती करतात. तिसरी महत्त्वाची गोष्ट अशी आहे की झाडं असली की जी गरम हवा शेतात येते, म्हणजे वातरोधक, म्हणजे वाऱ्याला थांबवणारे. कारण जितका वारा जोरात असेल आणि आजूबाजूला कोरडं असेल तर मातीतून ओलावा खेचून बाहेर नेण्याचं काम वारा करतो. आणि तसं झालं, मातीतला ओलावा जर कमी झाला तर त्याचा पिकांच्या उत्पादकतेवर परिणाम होतो. पण झाडं आजूबाजूला जर असतील तर एक तर वातारोधक काम करतं, दुसरं त्याला सूक्ष्म हवामान जे म्हणतो आपण मायक्रो क्लायमेट ते निर्माण करण्याचं काम झाडं करतात. कारण हा परिणाम उत्पादनावर कसा होतो, फुलं येण्याचा काळ, फलधारणा होण्याचा काळ, त्या सगळ्यावर विपरीत परिणाम होतो. त्यामुळे गारवा जर असेल त्या व्यवस्थेमध्ये तर ते पूरक आहे. पुढे असं आहे की आपण पाहतो की झाडं असले तर जे म्हणजे कीटकांना खाणारे जे म्हणजे जीवस्थ जीवनामध्ये पिकांना नुकसानकारक जे किडे आहेत ते खायला आणखीन जे मित्रकिडे आहेत त्या मित्रकिडींच्या जे जागा आहेत, लपण्याच्या जागा, त्या झाडावर असतात. तसेच पक्षी, बरेचसे पक्षी हे कीटभक्षक असे आहेत, त्यांच्या जागासुद्धा झाडावर असतात. आणि काही तर त्यांची विष्ठा खाली पडते, ते पोषक तत्व झाडाला देतात. तर झाडांचे असे पुष्कळ फायदे आहेत आपल्याला त्याच्यामध्ये शेतीच्या अंगाने आपण विचार केला तर. शेतीमध्ये आपल्याला जर आत्ता तापमान वाढीचा मुद्दा घेऊन जर काही नियोजन करायचं असेल तर वृक्षांची जोड धान्य शेतीला, बहुवर्षीय फळबागांना हे करणं आवश्यक आहे. लहरी निसर्ग आहे, सोसाट्याचा वारा, तापमान वाढ, ह्या ज्या गोष्टी आहेत तर ह्यांचा सामना करायचा असेल तर प्रत्येक शेताच्या आजूबाजूला, मग ते फळबागा असो अथवा नसो, हिरवी भिंत आवश्यक आहे. पश्चिमेकडे आपण मोठी झाडं लावू शकतो. आपल्याला दुपारनंतर उन्हाची तेवढी गरज नसते पिकांसाठी. उत्तरेकडे सुद्धा आपण मोठी झाडं लावू शकतो. पण दक्षिणेकडे म्हणजे आपल्या आणि पूर्वेकडे मात्र आपण छोटी झाडं, मध्यम उंचीची झाडं लावू. उदाहरणार्थ करवंद, सीताफळ, पेरू अशी झाडं, कमी उंचीची झाडं. कारण सूर्यप्रकाश हा पिकांना साधारणपणे 11-12 वाजेपर्यंत पुरेसा आहे. आवश्यक असलेलं प्रकाश संश्लेषण हे 11-12 वाजेपर्यंत झालं पुरे आहे आपल्याला. हे आपलं कुंपण आहे.
तर इथून आपली सीमा सुरू झालेली, हा मध्ये आपण रस्ता केलेला आहे काठाकाठाने, आणि इकडे आपण ही एक रांग घेतलेली आहे. दुसरी रांग आपली या नालीच्या पलीकडे आहे. पावसाचं पाणी आपल्या शेतातून वाहत जाण्यासाठी, म्हणजे हे असं रस्त्यात मोकळं नाही सोडत आपण, हे विहिरीजवळ नेतो आहोत आपण विहीर पुनर्भरणासाठी. तर त्या नालीच्या एका बाजूला तिकडे करंजीची रांग आहे आणि इकडे दुसऱ्या बाजूला गिरीपुष्प आणि त्याच्यामध्ये मध्ये चिंच, रिठा, कडुनिंब, शीसम अशी झाडं आपण घेतलेली आहेत. तर ह्या दोन रांगा एकमेकांना भिडत आहेत वर जाऊन पुढे, आणि इकडून येणारा वारा इथे थांबतो आहे. तर ही साधारणपणे 10 फुटाची जागा आपण इथे सोडलेली आहे आणि ही वाया गेलेली आहे असं कुणाला वाटेल, पण आम्हाला तसं वाटत नाही. कारण एकतर आम्हाला या रांगांपासून, या झाडांपासून आम्हाला इकडे वातावरण मिळतं आहे. हवेत गारवा जास्त राहतो. तिकडे संत्र्याचा बाग आहे आपली, इकडे आपली पिकं आहेत. वेगाने येणारा वारा असतो, तो वारा इथे थबकतो आणि इथे आपण जी काही पिकं घेतो, वार्षिक पिकं, गहू, हरभरा वगैरे वगैरे, तर त्या पिकांनासुद्धा कमी पाणी लागतं, ओलीत कमी लागतं. जेव्हा तुमच्या शेतातून वारा वेगानं वाहत असतो तर त्यावेळी तिकडे बाष्पीभवनही जास्त होत असतं. बायोमास तर जैवभारत आपल्याला मिळतोच आहे, मधमाशांना भोजनही मिळतं, पक्ष्यांना निवारा हाही महत्त्वाचा भाग आहे. आपल्याला पक्ष्यांना निवारा दिलाच पाहिजे. शेताच्या मधोमध काही अंतर्गत रस्ते केलेले आहेत. तर या रस्त्यावरती आपल्याला दिसतात, पाठीमागे आपण बघाल तर झाडं आहे, खूप मोठी मोठी झाडं आहेत. आता ही काही म्हणजे अगदी टिकाऊ झाडं नाही आहेत. अशामध्ये कांचन, पांगारा अशीच वेगानं वाढणारी झाडं आहेत. तर ही झाडं मुख्यतः आपण बायोमाससाठी लावलेली आहेत. याच्यातून आपल्याला सरपण मिळणार आहे. ही पलीकडे केळी आहेत. तर केळीलाच्या संरक्षणासाठी ही आपली वारारोधक भिंत आहे. इकडून वारा खूप वेगानं येतो, म्हणून इथे 2 स्तरं आहेत. एक उंच वाढलेली झाडं, शेवरी, आणि हा गिरीपुष्प आहे. तर गिरीपुष्प आपण कापतच राहू, म्हणजे ह्याला आपण बी येऊ देत नाही, जास्त उंच आपण याला जाऊ देत नाही आहोत. निसर्ग, जमीन आपोआप झाकतो म्हणजे स्वतःचं, आणि ह्याच्यामध्ये ओलावा टिकून राहतो, गांडुळांना संरक्षण मिळतं आणि खतनिर्मिती जागच्या जागावरच होते. आता एवढ्याशा जागेतला हा, तर अशी झाडं ही कडुनिंबाच्या झाडाखाली, वडा पिंपळाच्या झाडाखाली, आंब्याच्या झाडाखाली सुद्धा आपल्याला हे असंच दिसतं आहे. दुर्दैव असं आहे की आपल्याला हा कचरा उपयोगाचा वाटत नाही. एक तर आपण याला इथून उचलून कुठेतरी कंपोस्टच्या खड्ड्यामध्ये, टाक्यामध्ये नेऊन टाकू, अथवा याला जाळून टाकू. पण ह्या पालापाचोळ्याची इथेच गरज आहे. खरं म्हणजे आपल्या देशामध्ये हा गैरसमज आता की झाडं हे आपल्या शेतीला हानिकारक आहेत. किंबहुना आपण जेव्हा 150 वर्षापूर्वीची शेती पाहतो, इंग्रज या देशात येण्याच्या आधीची शेती जर पाहतो, तर आपल्याला शेतामध्ये झाडांचं नियोजन केलेलं दिसतं. 2 अंगाने आपण विचार करू शकतो. त्या काळामध्ये प्रत्येक गावामध्ये वन होतं, विलेज फॉरेस्ट असं म्हणायचे त्याला. त्या ठिकाणी गुरं चरायला जायची आणि ते पोषक तत्व आपल्या शेतीमध्ये म्हणजे चरायला जायची, आणि म्हणजे शेवटी जे शेणगोमूत्र आणून आपल्या शेतीसाठी त्याचा खत म्हणून आपण उपयोग करत होतो. पालापाचोळा खाली पडायचा, तो पण वाहून यायचा. आणि जे काही गावाचं हवामान होतं, ते हवामान चांगलं ठेवण्यामध्ये सुद्धा झाडांची म्हणजे जंगलाची भूमिका होती. आता माझ्या शेताचंच आपण एक उदाहरण म्हणून घेऊयात. माझं हे जे 8 एकरच शेत आहे आणि त्याच्यामध्ये 40 जातीची झाडं आहेत. त्याच्यामध्ये अर्थातच विदर्भाचा भाग असल्यामुळे सागाची झाडं भरपूर आहेत. तर मला जर असं कधी वाटलं की नाही आता मला पैसा हवाच आहे, तर ही साग मी विकू शकते, पण त्याचं नियोजन करून मी विकू शकते. म्हणजे साग विकायचे असेल तर मी आधी दुसरी झाडं पण लावून मग ह्या सागांना कमी करू शकते.
मी धुऱ्याला बांबू लावलेला आहे. ती बांबू तुमच्या 4 वर्षात हाताशी येतात. एक तर तुम्ही तुमच्या डेकोरेशनसाठी वापरा किंवा विंड ब्रेकर म्हणून वापरा, किंवा त्याची रायझोमपासून रोपं तयार करा आणि मग ते विका, किंवा मग तुम्ही सरळ बांबू विका. तर अशा प्रकारे त्याच्यातनं येऊ शकतं. तिसरं, माझ्याकडे जंगली काही झाडं आहेत की ज्याची मला ओळख आहे सुदैवानी. जशी त्याच्यामध्ये धावडा मी उल्लेख केला, करू म्हणजे कहांडळसारखी झाडं आहेत ज्याचा डिंक अतिशय मौल्यवान आहे, उपयोगी आहे. तर त्याचा डिंक आज किती हजारांनी विकला जातो. तर तो तुम्ही नियोजनपूर्वक जर संकलित करू शकले तर त्याच्यातनं तुम्हाला पैसा येतो. त्या व्यतिरिक्त हे पळसाचे माझ्या इथे जे भरपूर आहे, तर पळस हा गोळा करून त्याच्यापासून मी व्हॅल्यू ॲडिशन करू शकते. त्याचा चहा असेल किंवा त्याचे सरबतं असतील, हे आम्ही करतो. माझ्या इथे त्या व्यतिरिक्त काही आंब्याची आहे, फळझाडं भरपूर आहेत. तर किंवा जसं आता हे उंबराचं आहे, तर एरवी आपण म्हणू की उंबरांचा उपयोग काय आहे ना, तर उंबरं खायला येणारे जे पक्षी आहेत त्यांचे जेव्हा पिल्लं असतात, पिल्लांच्या नेमका तो पावसाळ्याचा सीझन असतो आणि तेव्हा आपल्याकडे पेरणी झालेली असते. त्याच्यावर येणारी कीड हे सगळे पक्षी खातात. हे सगळे फळं खाणारे पक्षी त्यांच्या पिल्लांना कधीही फळं खाऊ घालत नाही, त्यांना कीडच खाऊ घालावी लागते. आणि ही कीड कुठे असते, तर ही आपल्या शेतामध्ये असते. त्या किडीचे नियोजन हे पक्षी करतात. परत कच्चे उंबरं मला भाजीसाठी उपयोगी येतात. म्हणजे रानभाजीसारखा मी कच्च्या उंबरांच्या भाजीचा खूप डेलिकसीसारखा म्हणजे त्याला वापरते. आणि आमच्या इथे जेव्हा रानभाजी महोत्सव होतो तेव्हा मी त्याची आवर्जून भाजी करते. फार चविष्ट लागते ती भाजी. आम्ही वृक्ष लागवडीला सुरुवात केली, त्याचा जो उपयोग करून घेता आला त्यापैकी पहिली गोष्ट ही झाली की आमच्या आहारात वर्षभर कोणती ना कोणती फळं राहील. आम्ही ठरवलं होतं की बाजारातून भाजीपाला घ्यायचा नाही, त्यालाही या वृक्ष लागवडीने हातभार लागला. वेगवेगळ्या प्रकारचे पानं, फुलं, फळं आम्ही भाजीसाठी वापरू शकलो. त्यानंतर 1999 साली जे घर बांधलं त्यात 80% लाकूड आपलं होतं आणि काही बाहेरचं आणावं लागलं होतं. आज 2023 साली शेतीतून निघणाऱ्या कच्च्या मालापासून जे प्रोसेसिंग करायचं आहे त्यासाठी जे आम्ही घर बनवतो आहोत, जे शेड बनवतो आहोत, त्यासाठी 100% लाकूड हे आपल्या शेतीतलं असणार आहे. तिसरी गोष्ट अवजारांविषयी ती म्हटली तर डवऱ्याला लागणाऱ्या दांड्या, पावड्याचा दांडा, विहिरीमध्ये टाकायचा असलेला प्लॅटफॉर्म किंवा बंडीसाठी लागणाऱ्या पाट्या, हे सगळं आमच्या शेतीतून आम्ही मिळवू शकतो. कडुनिंबाच्याबद्दल माहीतच होतं की तो कीटकनाशकासाठी त्याचा वापर होतो, पण हेही आमच्या लक्षात आलं की जिथे कडुनिंब आहे आंब्याच्या शेतामध्ये, तिथल्या आंब्याला त्याची मदत झाली. आमच्या इथे आम्ही बेल लावला होता, बेलफळ म्हणून, पण जेव्हा मातीचं घर बांधलं तेव्हा त्या बेलफळांचा उपयोग त्या भिंती पक्क्या करण्यासाठी होऊ शकतो हे आम्हाला नंतर माहीत झालं. करंजीचे वृक्ष लावले खतासाठी म्हणून, त्याच्यात NPK भरपूर आहे म्हणून, पण त्याच्या बियाचा वापर तेल काढून चर्मरोगासाठी आणि इतर गोष्टींसाठी होतो, ही आमच्या ज्ञानात भर घालणारं होतं. आज कच्च्या तेलघाणीचं फार महत्त्व आहे, लाकडी तेलघाणीच्या तेलाचं. तर त्यासाठी लागणारं लाकूडसुद्धा याच्यातून वेगळ्या प्रकारच्या झाडांपासून मिळू शकतं. असे इतर अनेक साधनं यात ज्याच्यासाठी लोखंड वापरला जातो त्याची जागा बांबू किंवा इतर लाकूड घेऊ शकतं. आणि त्यामुळे जे खदानी खोदून एकूण निसर्गाचा जो ऱ्हास होतो त्याला अटकाव देखील त्याच्यातून होऊ शकतो, हे आम्हाला आता हळूहळू जास्त स्पष्ट व्हायला लागलं आहे. लाकडाचा वापर अधिकाधिक कसा होऊ शकेल हा जसा एक टप्पा आहे, तसा दुसरा टप्पा हा यापासून टिकाऊ पदार्थ बनवणे हा आहे. आज बाजारात जेवढी उत्पादनं उपलब्ध आहेत त्यामध्ये कृत्रिम प्रिझर्वेटिव्स वापरले जातात, ज्यामुळे आपल्या आरोग्यावर खूप दुष्परिणाम होत आहेत, हेही जगजाहीर झालेलं आहे. अशी अनेक फळं आहेत की ज्यापासून उत्तम प्रकारचे पेय तयार होऊ शकतात आणि जे आरोग्यदायी आहेत आणि लोकांना आवडतात सुद्धा. या क्षेत्रातही काम करायचं आम्ही ठरवलं आहे. लोणची, मुरब्बे, सरबतं, तसंच चूर्ण रूपामध्ये काही औषधं उपयोग असणारे सुद्धा हे आम्ही बनवू शकू. काही मी जसा उल्लेख केला रिठा वगैरे,
की ज्याच्यापासून भांडे घासणे, केस धुणे, इतर काही स्वच्छतेसाठी ज्यांचा वापर होऊ शकतो. अशी जवळपास सर्व मिळून 25 एक उत्पादनं आज आमच्या समोर आहे की ज्यांचा आम्ही वापर करून पाहिला आहे, जी लोकांना आवडली आहेत आणि ज्याची मागणी नक्कीच वाढू शकते आहे. झाडं कुठली लावावी हा पण एक कायम प्रश्न असतो. म्हणजे फक्त झाडं लावणं म्हणजे खूप चांगलं काम करणं आहे का? तर नाही. त्याच्यामागे पण एक विचार असावा लागतो. झाडं स्थानिकच लावावी. देशी इथे म्हणू नये हा शब्द, कारण देश म्हटला तर मग कन्याकुमारीपासनं ते हिमालयपर्यंत असा आपला पूर्ण देश आहे. तर स्थानिक वृक्ष कुठली तर जी त्या भागामध्ये नैसर्गिकरित्या आढळून येतात. आपला जसा हा मध्य भारताचा भाग आहे विदर्भ, तर इथे 250 जातीची मोठी वृक्ष त्याच्याहून थोडीशी जास्ती असे आढळतात. मग साधारण 30 झाडं लावावी. मग आता स्थानिक समजा कडुलिंब आहे माझ्या इथे, तर आवडतं म्हणून मी कडुलिंबच लावावा का? तर ते पण चुकीचं आहे. कारण त्याचे जितकं तुम्ही मोनोकल्चर कराल, म्हणजे कडुलिंबाचा उपयोग तर तुम्हाला माहिती आहे की पेस्टिसाईडसारखा होतो, पण कडुलिंब एकसुरी जेव्हा लावतात तेव्हा त्याच्यावर देखील एक प्रकारचा रोग येतो, जो मागच्या वर्षी खूप मोठ्या प्रमाणात आपल्या भागामध्ये दिसला होता, की ज्याच्यामुळे कडुलिंबाची झाडं मरतील की काय सगळीच्या सगळी अशी परिस्थिती निर्माण झाली होती. नशिबाने पावसाळा तेव्हा थांबला, थंडीचा सीझन सुरू झाला, कोरडं हवामान आलं आणि तो डिसीज तिथेच तो आउटब्रेक होता वाचला. स्थानिक का लावावे आपण वृक्ष? तर त्याच्यावर पूर्ण आपली जैवविविधता अवलंबून आहे. त्याच्यावर येणारे कीटक आहे, त्याच्यावरचे पक्षी आहे, फुलपाखरं आहे, मधमाशा आहेत, या सगळ्यांना आपल्या इथले स्थानिक वृक्ष वेगवेगळ्या वेळी फुलावर येतात आणि त्यांना अन्न पुरवत राहतात. तर ही साखळी जर ब्रेक व्हायची नसेल आणि ही जैवविविधता टिकून ठेवायची असेल, कारण शेवटी जैवविविधता असेल तर आपलं अस्तित्व आहे, म्हणून आपण स्थानिक वृक्ष तेही वेगवेगळ्या जातीची लावावी. 1 मीटरपर्यंत जर तिथे माती असेल तर मग तिथे आपण जांभूळ, कदंब, शेवगा अशी झाडं आपण लावू शकतो. आणि जमीन जर उथळ असेल तर तिथे कमीत कमी पाण्यामध्ये येणारी झाडं म्हणजे चिंच, बाभूळ, कवठ, खिरणी, खैर अशी झाडे घ्यावी लागतील आपल्याला. चिपको आंदोलनाची जी पंचसूत्री आहे, झाडांची निवड कशी करावी, झाडं कशासाठी लावावीत, तर त्यामध्ये अन्न, चारा, इंधन, वस्त्र आणि जमिनीची सुपीकता टिकवून ठेवणे हे मुद्दे. इंग्रजीत त्याला 5F फूड, फॉडर, फ्युएल, फायबर, फर्टिलिटी. म्हणजे झाडं कोणती लावावी, झाडं कशासाठी लावावी हे मुद्दे ह्याच्यामध्ये सगळे अंतर्भूत आहेत. वृक्ष लागवड करत असताना सर्वप्रथम आपल्याला जागेचा विचार करावा लागतो. तर त्या जागेमध्ये माती अडवा, पाणी जिरवा हा कार्यक्रम आधी आपल्याला राबवावा लागेल. मग तिथे कंटूर बांधबंदिस्ती असेल, काही ठिकाणी सलग, समतल, चर म्हणजे CCT कंटिन्युअस कंटूर ट्रेंच असू शकतात. हे उपचार आधी करावे लागतील. हे उपचार केल्यामुळे माती आणि पाण्याचं व्यवस्थापन व्यवस्थित प्रकारे होईल. आणि पृष्ठभागही हा महत्त्वाचा आहे. जसं आता आपण पाहतो की तिकडे वरती माथा आलेला आहे आणि इकडे खाली उतार आलेला आहे. तर सर्वप्रथम इथे आपल्याला जमिनीवरती उपचार करणं आवश्यक आहे. पाणलोट क्षेत्र नियोजनाचे उपचार आधी करणं आवश्यक आहे. तर त्यासाठी आपण इथे हा खंदक घेतलेला आहे. हा खंदक साधारण 1.5 फूट खोल आम्ही घेतला होता. आता हळूहळू बाहेरची माती आली आणि थोडा उथळ झाला तो, पण तरी 1 फूट आहे. आता ह्याच्यामध्ये आपण काडेकचरा, पालापाचोळा भरतो, त्यामुळे इथे गांडूळ खूप काम करतात आणि या खंदकाची पाणी जिरवण्याची क्षमता त्यामुळे खूप वाढते आहे. हळूहळू इथे भरपूर जैवभार तयार होईल. कालांतराने म्हणजे 10 वर्षानंतर, 15 वर्षानंतर कदाचित हा भरूनही जाईल. आपल्याला ह्याच्यापासून अतिशय उत्तम जमीन मिळणार. पालापाचोळा जमिनीमध्ये आहेच, त्याच्या आधारानं म्हणजे जैवभारही वाढतो आहे, जमिनीची सच्छिद्रही वाढते आहे. म्हणजे म्हणजे आपण म्हणू याला की मूलस्थानी जलसंधारण ते होते आहे. इन सिटू रेनवॉटर हार्वेस्टिंग
तेही होते आहे, जमिनी बनते आहे आणि इकडे मुरलेलं पाणी हळूहळू खालच्या थरात तिकडे तिकडे खाली खोलगट भाग आहे, जवळपास 1.5 मीटरपेक्षा खाली जास्त उतार आहे खाली. तर त्या ठिकाणी असलेली लागवड अथवा पिकं तर त्यांना यामुळे ओलावा जास्त काळ मिळणार आहे. तर अशा प्रकारे पाणलोट क्षेत्र नियोजन हा आपला पहिला कार्यक्रम असतो. वृक्ष लागवडीमध्ये असू दे अथवा पिकांच्या बाबतीत असू दे, हा एक मोठा ओहोळ होता आधी. 5-6 वर्षापूर्वी आम्ही कामाला सुरुवात केली. तर पहिल्या प्रथम इथे बांधबंदिस्तीचं काम आपण केलं. पावसाचं पाणी जास्तीत जास्त पाणी इथूनच वाहत होतं आणि दरवर्षी इथली माती खरडत होती. तर त्यासाठी पहिलं काम म्हणजे हे दगडी बांध घालणे आणि त्या बांधाला आधार म्हणून इथे आपण बांबूचं एक बेट तयार करतो आहोत. एकच फक्त बेट केलं. हे पुढच्या 5 वर्षामध्ये हे इकडून इथपर्यंत येईल आणि तिकडे पसरेल. तर साधारणपणे हा एक 8-10 फुटाची जागा बांबूने व्यापून घेईल. म्हणजे बांबू हा आपल्याला इथे एक प्रकारे बांधाचं काम करेल पुढे जाऊन. ते दगडं घसर बसरले तरी काही फार फरक पडणार नाही. दुसरं असं की वरच्या भागामध्ये आपण भरपूर काडी कचरा टाकतो आहोत. म्हणजे ओहोळ जो होता तर या ओहोळामध्ये इथे आपण इकडला तिकडला काडी कचरा टाकला. तर काडी कचरा हळूहळू कुजतो आहे. याच्यामध्ये काटेसुद्धा आपण टाकलेले आहेत. इतरत्र जिथे कुठे काटे अडचणीचे असतील तिथे अशा घडीमध्ये काटे आपण टाकू शकतो. आणि बघा की इथे अगदी हे असे मोठे मोठे काटक्या ज्या कुजल्या न कुजणाऱ्या पण काटेवाल्या आहेत त्या पण आपण इथे टाकलेल्या आहेत. आणि याचा दुहेरी फायदा आहे आपल्याला. एक तर म्हणजे इथे जमीन तयार होते, माती अडते आणि जमिनीमध्ये ओलावा जास्त काळ टिकून राहतो. बांबू हा ओलाव्याला जास्त प्रतिसाद देतो आणि म्हणूनच तिकडल्या खालच्या बांबूपेक्षा म्हणजे एकाच वेळी लावलेले बांबू आहे तर त्या बांबूपेक्षा याची वाढ खूप जास्त आहे आणि याच्यामुळं आता साधारण 10 फूट वर आलेले आहेत. इथून आपल्याला दिसतं की हा उतार काही कमी नाही आहे. हा 10% जास्त उतार आहे इकडे. तर हा जो उतार आहे तर इथे आपल्याला CCTV वगैरे करणं फार खर्चिक झालं असतं. पैसाही खर्च झाला असता आणि तेवढे काही काम त्याच्यातून साध्य झालं असतं. बायोमास मिळाला नसता. CCTV म्हणजे खोदकाम आहे पण जिथे आवश्यक असेल तिथेच फक्त CCTV वगैरे सारखे आपण कामं करावेत. पण CCTV म्हणजे सलग समतल चर. तर इथे तो सलग समतल चर न करता आपण इथे म्हणजे जमिनीची जास्त उलथापालथ न करता इथे आपण 1-1 मीटर अंतरावरती आपण गिरीपुष्प लावलेला आहे. हा गिरीपुष्प आत्ता आपल्याला भरपूर जैवभार देतो आहे. भरपूर पालापाचोळा खाली पडलेला आहे. पिशवीत रोपं करून लावलेली होती ही आणि याला 2-1 वर्ष आपल्याला उन्हाळ्यात थोडं थोडं पाणी घालावं लागलं. आता हा 100% स्वावलंबी झालेला आहे. अगदी वरती माळणार नाही. वरतीच तुम्हाला दगडं दिसतील. माती तेवढी टिचभरसुद्धा इथे नाही आहे. पण ह्याने स्वतःला आता व्यवस्थित बऱ्यापैकी प्रस्थापित करून घेतलेलं आहे. आता हा बऱ्यापैकी वर वाढलेला आहे. तर मग आता आपण याला साधारणपणे 5 फूट उंचीवरून आता आपण याला कापून घेणार आहोत आणि हा निघालेल्या ज्या फांद्या असतील याच्या बुडामध्ये आपण टाकून देऊ. मग त्याला दरवर्षी नवीन नवीन पालवी येत राहील. पण ही पालवी आपण हिरवळीचं खत म्हणून कुठेही वापरू शकतो. तर ही एक हिरवी भिंत तयार झालेली आहे आपली. गिरीपुष्प हा एक वादग्रस्त भाग आहे. जंगलामध्ये गिरीपुष्प नको हे आपल्याला मान्य आहे कारण त्याच्या खाली वनस्पतींचा विकासच होत नाही. पण शेतामध्ये मात्र हा गिरीपुष्प आपण चांगल्या प्रकारे वापरू शकतो. हे चिंचीचं झाड आपण 2 वर्षापूर्वी लावलेलं आहे. नर्सरीमध्ये रोप आपण स्वतःच तयार केलेलं कारण ते आपण आपलं रोप तयार करणं जास्त योग्य असतं. आणि पावसाळा सुरू झाल्यानंतर लवकरात लवकर म्हणजे 15 दिवसाच्या आतमध्ये याची लागवड आपण इथे केलेली आहे. पावसाळा जितका जितका पुढे जाईल तेवढा मग आपल्याला कालावधी कमी मिळतो आणि झाडांचा विकास पावसाळ्याच्या सुरुवातीलाच सर्वात जास्त होत असतो. नर्सरीमध्ये तुम्ही बघाल तर पाऊस सुरू होण्यापूर्वी जे झाड ते जर विदभर असलं तर 15 दिवसात ते हातभर होऊन जातं.
तर तो जो त्याचा विकास आहे तो विकास आपण जमिनीत जागेवर होऊ देणं हे जास्त योग्य आहे. शक्य तितक्या लवकर आपण रोप लावलं पाहिजे जमिनीमध्ये. आणि रोप हे 1 फुटापेक्षा जास्त उंच सहसा असू नये, जास्तीत जास्त 1 फूट. अन्यथा वरची वाढ आणि खालची वाढ याचं संतुलन राहत नाही आणि मग त्या झाडाला स्थापित होण्यासाठी आतमध्ये त्याच्या मुळात स्थापित होण्यासाठी त्याला वेळ लागतो. दुसरं महत्त्वाचं म्हणजे झाडाच्या बुडामध्ये आपण भरपूर इथे आच्छादन टाकलेलं आहे. आता हे आच्छादन, आता पाऊस निघून गेलेला आहे, आता आपण याला मध्ये मध्ये थोडं पाणी घालतो आहोत, खाली थोडासा वाफा केलेला आहे. तर हे जे आच्छादन आहे हे आच्छादन खूप जास्त दाट घ्यायचं नाही आहे. खूप जास्त दाट घेतलं तर मग इथे उंदीर बिळं करू शकतात आणि झाडांच्या मुळांना इजा पोचू शकते. तर साधारणपणे आणि हा आणखी कसं आहे की हा इथे गवत आपण घातलेलं आहे, याच्याऐवजी जर आपण गव्हाचा गवंडा वगैरे घातला तर तो एकमेकाला चांगला चिपकून बसतो आणि त्यामुळे आपण पाणी घातलं किंवा पावसाचं पाणी घेतलं ते पण आतमध्ये जाणार नाही. म्हणून ही काळजी आपल्याला घेतली पाहिजे की आच्छादन कोणतं आणि कोणतं असावं, कोणतं आणि किती. तर हा गवत आहे, याच्यातून हवाही खेळते, पावसाचं पाणी आतमध्ये जाते, आपण ओलीत करतो तर तो म्हणजे पाणी आतमध्ये शिरतं. तर आणि मुख्य म्हणजे बघा की झाडाचा बाहेरचा भाग जो आहे हा बाहेरचा भाग जो आहे तर तो आपण धरायचा आहे की तो जमिनीचा विस्तार आहे, मुळाचा विस्तार तोच आहे. म्हणून आता यापुढे आम्हाला झाडाला पाणी घालायचं असेल तर आम्ही या आच्छादनाच्या काठाकाठानं पाणी घालू अथवा आच्छादन थोडं वाढवून पण घेऊ किंवा तर नाहीतर एखादं असं कडं करून घेऊ. म्हणजे पाणी इकडे झाडाला इकडे पाण्याची गरज नाही आहे आता, कारण त्याच्या मुळांचा म्हणजे तंतुमुळं त्याच्या इकडे आहेत, बाहेरच्या भागाला आहेत. तर या बाहेरच्या भागाला आपण पाणी घातलं तर पाण्याचा अधिकाधिक वापर होईल, कारण या झाडाच्या मुळा जमिनीत जास्त खोल गेलेल्या नाही आहेत. इथे माती खोल नाही आहे, वितभरच माती आहे फक्त इथे. त्यामुळे हा सगळा वितभर माती भिजवण्याचा प्रकार आहे आणि त्यासाठी झाडांना असं खाली जायला जागा नाही तर मग तो आडवा असा पसरेल ना. तर झाडाला कुठे कसं किती पाणी द्यावं हे गणित आपल्याला व्यवस्थित समजून घेतलं पाहिजे. तर आपण कमीत कमी पाण्यामध्ये अधिकाधिक वृक्ष लागवड करू शकू. सुट्टीच्या वेळेस उन्हाळ्यात दिवाळीत सगळे आम्ही मंडळी गावात जेव्हा येत होतं शिक्षण सुरू असताना, त्यावेळेस मग सगळे मंडळी आम्ही दिवाळीला अशी परिस्थिती होती, आमच्या कुठल्याही भागात तुम्ही गेले तर आम्हाला सीताफळ इतके मिळत होते की आम्हाला शक्यतो सकाळचं जेवणच आम्हाला करावं लागत नव्हतं, इतकं सीताफळ. पण कालांतरानं जेव्हा माझं शिक्षण झाल्यानंतर मी जेव्हा या परिसरात आम्ही पुनर्वसन झाल्यानंतर या टेकडीवर आलो, या परिसरात गेलो तर सगळीकडे ते रायमुनी म्हणून जे काटेरी झाड आहे यानं सगळं वेढलं होतं. आणि जुनं जे काही होतं आमच्या इथं टेंभरं, सीताफळ, आपले जांभुळं, ही सगळी वनस्पती त्या ठिकाणी संपत आलेली दिसत होती. म्हणून आम्ही प्लांटेशनचा त्या ठिकाणी सगळ्यांनी विचार केला आणि त्यातून सुरुवात केली. पहिल्या वर्षी आम्ही 6000 झाडं लावली. ती झाडं लावल्यानंतर दुसऱ्या वर्षी आम्ही 13000 झाडं लावली. एक वेळा अशी परिस्थिती आली की ज्यावेळेस 33 कोटी वृक्ष लागवड होती त्यावेळेस आम्हाला अमरावतीची जी इंजिनियर संस्था आहे त्यांनी पूर्ण जिल्ह्याचं जे टार्गेट आहे 22,000 ते आम्हाला दिलं, कारण की त्यांचं असं म्हणणं होतं की तुम्हीच जगू शकता. या कामी आम्हाला, मी जिल्हा परिषदचा सभापती असताना जिल्हा परिषदचं सिंचन खातं जे होतं त्याचे जे इंजिनियर मंडळी होती त्यांचं मला भरपूर सहकार्य त्यावेळेस लागलं. या टेकडीवरची जेवढी काही कामं झाली आहे जलसंधारणांची, ही सगळी कामं शासकीय निधीतून इथं 1 पैशाचा या ठिकाणी वापर नाही झाला. एक तर लोकसहभाग आणि सगळ्यांना दिलेल्या वर्गणीतून ह्या सगळ्या आम्ही या ठिकाणीसुद्धा 21 शेततळे या टेकडीवर या 100 एकरच्या परिसरात आहे आणि पूर्ण टेकडीवर भोवताल आपण नाली खोदलेली आहे. या टेकडीवरचं थेंबरसुद्धा पाणी वाया जात नाही, पूर्ण या ठिकाणी मुरवल्या जाते, झिरपवल्या जाते. 180 हेक्टरच्या जवळपास वन खात्याची जमीन आहे, 130 हेक्टरच्या जवळपास E-क्लास म्हणजे शासकीय जमीन आहे. या जमिनीवर हे वृक्ष लागवड करत असताना आम्ही 2-3 प्रकारच्या मंडळीसोबत आम्ही त्यावेळेस संपर्क करून चर्चा करून, जसं गावातील आमचे जुने मंडळी जी आहे, जे अजूनही 80-80 वर्षाचे जे आमचे मंडळी आहे
त्यांच्यासोबत त्यावेळेस कोणती झाडं या ठिकाणी होत होती, कोणती झाडं आहे ज्याच्यामुळं कमी पाण्यामुळं ही झाडं टिकन किंवा ती एवढ्या उन्हात तग धरून राहील अशी झाडाची त्यांच्याकडून माहिती घेतली. तसेच वन खात्याचे काही अधिकारी आहे ज्यांनी याच्यात बरंचसं त्यांचं मार्गदर्शन आम्हाला उपयोगी पडलं. जेव्हा आमचं जुनं गाव होतं तेव्हा इथं मोठे मोठे पिंपळाचे झाडं होते आणि त्या पिंपळाच्या झाडाखाली जनावरं दुपारचा मस्त सकाळी उन्हाळ्यात सकाळी चारायला सोडायचे, चारून आल्यानंतर त्या झाडाखाली बसून राहायचा. तो त्याच्या मागं असणारा जो गुराखी आहे तो त्याच्या घरी जात होता, घरी आराम करत होता आणि गुरं त्या ठिकाणी आराम करत. म्हणून आपण त्याच पद्धतीचं इथं ते झाडं त्या महापुरात आमचे चांगली मोठाली झाडं त्यावेळेस वाहून गेली होती. त्यामुळे इथं पिंपळाचे झाडं आम्ही लावले, वडाची झाडं लावले, सीताफळीचे झाडं, त्याच्यानंतर आंब्याचे झाडं, आवळ्याचे झाडं, हिरड्याचे झाडं, चारोळीची झाडं आणि हे झाडं लावलेले आहे. कारण की हे सर्व झाडे उत्पन्न देणारं झाड आहे. शासनाची रोजगार हमीची योजना आहे त्याच्यातून दरवर्षी प्रामाणिकपणे आम्ही हे प्रयत्न करतो. कारण झाडं आणण्याकरता पैसे दिल्या जाते किंवा एका शासकीय नर्सरीमधनं तिथनं आपल्याला झाडासाठी परमिट देऊन तिथून झाडं उचलावं लागते. समजा आपल्याला फळबाग जरी घेतली असेल ज्याचं शासकीय मंजुरात आहे जे एखाद्या नर्सरीला, तिथनं आपल्याला शासनाच्या दराप्रमाणे तिथून आपल्याला झाडं घेतल्या जातो. तुम्हाला आणायचा खर्च मिळतो, तुम्हाला लागवडीचा खर्च मिळतो, गड्डे करायचा खर्च तुम्हाला त्याच्यामध्ये मिळतो. त्याच्यामुळे झाडं लावायचं असतो, झाडं आणायचं असतो, झाडं घ्यायचं असतो. म्हणजे तुम्हाला सरळ सरळ सांगायचं झालं तर झाडाचं सर्वचं पालनपोषण, झाड गड्डा खणण्यापासून तर 3 वर्षापर्यंत तुम्हाला सर्व प्रकारचा खर्च, खताचा असो औषधीचा असो, सर्व प्रकारचा खर्च हा आपल्याला रोजगार हमीमधनं मिळतो. झाडं जगण्यासाठी आम्ही 2-3 गोष्टीचा त्या ठिकाणी प्राकर्षाने लक्ष ठेवलं. एक म्हणजे कुठल्याही गावातलं मोकाट जनावर आम्ही या भागात येऊ देत नाही. लोकांना पाहिजे असेल तर तुम्ही गवत स्वतः या कापून घेऊन जा. दुसरा भाग पाण्याचा. एखाद्या गावात पिण्याला पाण्याला आम्ही थोडंसं लोकांना त्रास झाला, पण इथल्या झाडांना पाणी द्यासाठी आम्ही कुठलीही कमी केली नाही. एक पाण्याची विहीर ही झाडाला पाणी देण्यासाठीच होती. झाडं जगवणं हा त्यामागचा उद्देश आमचा होता आणि त्याच्यात आम्ही सक्सेस झालो. आम्ही पाईपलाईन टाकली, जागोजागी त्याच्यातून पाण्याचे आउटलेट्स काढले, त्या ठिकाणी मग नळ्या आणल्या, नळीद्वारे प्रत्येक झाडाला पाणी दिलं, म्हणून हे सगळं शक्य झालं. त्यात मग सागवानसुद्धा आम्ही काही ठिकाणी लावलेलं आहे आणि सागवानसुद्धा इथं जवळपास 12,000च्या जवळपास सागवानाची झाडं आमच्या इथं तयार होऊन राहिली. सागवान लावण्यामागे एवढाच उद्देश आहे, ज्या ठिकाणी पाण्याची व्यवस्था करण्यात थोडीशी आम्हाला अडचण जाते या भागात आम्ही सागवानाची सुद्धा झाडं लावलेली आहे. तर सीताफळाचं आमच्या इथं जवळपास 15,000 ते 16,000 झाडाची निर्मिती आमच्या इथं आज झालेली आहे आणि जेव्हा ते पूर्ण 6-7 वर्षात होतील तेव्हा चांगले फळ त्याच्यातून जेव्हा निघल, त्याच्यातून आम्ही काही युवा वर्गाची एक गट तयार करून त्यांच्याकडे त्याचं संवर्धन करणे, त्याच्यातून उत्पन्न तयार करणे, त्याच्यातून गावाचाही फायदा झाला पाहिजे आणि त्यांचाही फायदा झाला अशा पद्धतीचं नियोजन करण्याचा आमचा एक पुढचा विचार आहे. जसं हे झालं सीताफळाच्या बाबतीत, तसंच दुसरं आमच्या इथं जवळपास 30,000च्या जवळपास कडुलिंबाची झाडं तयार होऊन राहिली. या कडुलिंबाच्या झाडापासून निंबोळी जमा करणे, त्याचा अर्क काढणे आणि त्याच्यापासून गावाचं आणि त्यांचं स्वतःचं उत्पन्न वाढवणे हा त्याच्या मागचा उद्देश आहे. आणि पेरूची सुद्धा आम्ही झाडं लावले आहे. विशेष म्हणजे गावकऱ्यांचं यासाठी सगळा पाठिंबा होता. कोणी त्याबाबत कधी तक्रार केली नाही, कुठलीही त्यांची कुजबूज राहत नव्हती. गावकरी पाठीशी असल्यामुळं हा सगळ्यात महत्त्वाचा विषय जे फलित निघते आहे हे गावकऱ्याशिवाय सगळे असल्याशिवाय होऊ शकत नाही. त्यांचा पाठिंबा याला होता. या नवीन पिढीला उत्पन्नाचं कुठलं तरी साधन त्याच्यातून निर्माण झालं पाहिजे हाही त्यामागचा उद्देश आहे. म्हणजे जे गावातील मंडळी ज्यांचा ओघ शहराकडे आहे तो कुठंतरी थांबला पाहिजे आणि याच्यासाठी सगळ्यांना प्रामाणिकपणे प्रयत्न केले पाहिजे. त्यातूनच हा एक प्रयत्न आम्ही या गावासाठी केला आहे आणि त्याचे फळ आम्हाला आता थोड्या प्रमाणात का होईना पण मिळायला लागलेलं आहे.